तुम्ही बघितलंच असेल नवरात्रीचं वातावरण होतं उत्साहात सगळ्या मुंबईभर सगळ्या राज्यभर नवरात्रोत्सव चालू होता. आमचंही काम सुरळीत पार पडत होतं. अप्रिय अशी कुठलीच घटना घडत नव्हती. पण अचानक त्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये ही सारिका नावाची मुलगी आहे. खरं तर या केसमध्ये गुन्हा घडलाही होता आणि नव्हताही. म्हणजे फक्त मुलगी झाली म्हणून आई वडिलांनी तिला कचरापेटीत टाकून दिलं असेल तर मी तिची मदत करायचं ठरवलं. कारण अशा आई वडिलांना शासन करणं जरुरीचं होतं. एका म्हातारबुवांनी आम्हाला त्या कपड्यामागचा इतिहास सांगितला आणि मग आमचा प्रवास सुरू झाला. आणि मग मी त्या घराण्यातल्या युवराजची दुसरी खोटी बायको बनून घरात शिरले. मी आल्यामुळे युवराजची दुसरी बायको गोंधळात पडली होती. तिने एकदा मला मारायचा प्रयत्न केला पण मी वाचले. के बात है? हमारे मन में ना एक शंका है. वह छोरी ना कुछ तो झूठ बोले है. क्यों? क्या हुआ? मैंने ना दाई सा से नाड़ी परीक्षण के लिए कहा था पर वाने इनकार कर दियो. अब भला ऐसी कौन सी छोरी होगी जो ये ना जानना चाहेगी कि उसके पेट में छोरा है कि छोरी. तूने दाई ने हाथ दिखाया तो पूछियो तो थो पर वाने इनकार कर दियो. बोली दरबार साहब के हुकुम के बगैर कुछ ना बता सके. के हो सासू माँ के सोचने लगी आप? तो इको मतलब है कि थारे पेट में छोरी है. मॅडमचा फोन आला. हॅलो. हाय मॅडम. काय वाटतं तुम्हाला ही खरंच सुमेध सिंगची कोणी आहे का? आत्ता तरी काही सांगता येत नाही. माडिक ना फोन दे. हो मॅडम. बोला मॅडम. माडिक मी तुम्हाला एक पत्ता SMS करते. तिथे जाऊन तिकडे एक दाई राहते. या घरात काम करणारी दाई गेली अनेक वर्ष काम करणारी. तिच्यावर लक्ष ठेवा. पत्ता शोधून ठेवा. तिची माहिती काढून ठेवा. ओके मॅडम. मॅडम या इथे. चला. खम्मा घणी खम्मा घणी थे क्यों आए हो? मने बुला लियो होत.